नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आत्ताच आम्ही आलो आहे, 11 वाजलेत. मासे पकडायला गेलो होतो. माझ्याबरोबर श्यामदादा होते, मुंबईवरून आलेले. हिरू तो माझा नेहमीचा साथीदार आणि बाप्पू होता. तर मासे आम्हाला एवढे मिळाले नदीचे. तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद. मी आज सकाळीच मुंबईवरून गावाला आलो आणि नेहमीप्रमाणे म्हणजे आम्ही आलो की आम्ही मौज मजा करतो. मासे भेटूत न भेटूत परंतु आम्ही स्वतःहून आम्हाला नादखुळा ह्या म्हणीप्रमाणे आम्हाला ते नेहमी करावं लागतं आणि त्या पद्धतीने आम्ही आमचा माशामध्ये माहीर बापू खानविलकर आणि आमचे पेरूदादा तसेच आपले गावचे प्रतिष्ठित प्रमोद इंदुरकर आणि मी श्याम इंदुरकर मी सकाळपासून त्यांच्या पाठी लावलं की बाबा आज आपण जायचंच कुठल्या परिस्थितीत आणि ह्या हेतूने आम्ही आज 3 बॅटऱ्या घेऊन गेलो आणि चांगल्या पद्धतीने मासे आम्हाला भेटले. आणि मासे म्हणजे ही काडवी आहे, याला म्हणतात वाम किंवा काडवी असे बोलतात. आणि खर्च्या कुठे आहे? हा खर्च्या मासा आहे, नवीन जातीचा मासा. हा आपल्याला दुर्मिळ मासा असतो आणि हा मासा रेतीमध्ये म्हणजे वाळूमध्ये रुततो आणि वाळूमध्ये रुतला असताना त्याच्यामध्ये भरपूर प्रयत्न करावे लागतात की त्या मासा हा वाळूमध्ये रुतला भेटत नाही. आणि अशा पद्धतीने हा मासा दुर्मिळ मासा आहे आणि तो आम्हाला आज फर्स्ट टाईमला 2 मासे आम्हाला भेटले. तसेच आमची ही काडवी आम्ही भाळ्याने मारली कारण पेरूदादाला जखम झाली त्याच्यामुळे. कारण त्याचा जो काटा असतो, ही धार जी असते ही धार भयंकर हे असते. ही धार जी असते ना ती भयंकर हे असते. ही जरा जरी त्या हातातून गेलं तर पूर्ण हात कापून जाऊ शकतो. हे एवढी रिक्स मोठी असते आणि त्या पद्धतीने आम्ही रिक्सला न जुमानता आम्ही ही डेअरिंग करत असतो. आणि वेळोवेळी अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आम्ही रात्रीचे मासेमारी करत असतो. आणि आमचे आता सर्व खेकडे पण आम्ही मारलेत छोटे मोठे. सध्या ज्याला आम्हाला मोठ्या पाण्यामध्ये आम्ही जाऊ शकत नव्हतो म्हणून आम्ही छोट्या पाण्यामध्ये मारलेत. खेकडे पण आहेत. तसेच मळी मासा हा सर्वात शेवाळी मासा. हा मासा फक्त कुठलीही घाण खात नाही, फक्त शेवाळी. आणि ही शेवाळी खाऊन हा मासा जगत असतो. हा मासा आमच्या कोकणी माणसांना खूप आवडतो म्हणून आम्ही जास्तीत जास्त चवदार असा हा मासा असतो आणि जास्तीत जास्त आम्ही मळी माशावर अवलंबून असतो. आणि हा मासा आम्हाला भेटला की आम्ही समाधानी असतो. धन्यवाद. बाबा म्हणजे तुम्ही काय मित्रांनो, मासेमारी चालूच आहे. पिशवीत घे तशी चावल बाहेर आली पाहिजे. घ्या पुढे गेली ना, पुढे गेली तर दिसेल. ढवळा केला तर पुढे 4 माणसं जातील. हे बघ दिसलं. तुला काय चावाय दे ना. खेकडा पकडा 1 नंबर आपला. डेंग किती पडलं तरी हे कसं मला आपलं बोलू का? मोठे काढ. फिरवी हे असल मासे आहेत ना.
बारीक घेतलं आम्ही पर्यायाने बारीक बारीक घेतो आम्ही. पण सगळे निवडले असते ना. आणि दांडगे आहेत असे बारीक सारीक नाही घेतला आम्ही. हा बघ खर्च्या आता काय चालू करतोयस? धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट टाइम आम्ही दुसऱ्या व्हिडिओला पुन्हा भेटू. थँक्यू.